हेलो एवरीवन, वेलकम टू ऑल इन ऑनलाइन लेक्चर सीरीज ऑफ सब्जेक्ट बायोलॉजी। यू आर लर्निंग द टॉपिक बायो मॉलिक्यूल्स। इन दिस टॉपिक यू लर्न द इंट्रोडक्टरी पार्ट। इन इंट्रोडक्टरी पार्ट यू लर्न अबाउट द बायोकेमिस्ट्री एंड विच बायो मॉलिक्यूल्स आर मैक्रो मॉलिक्यूल्स एंड माइक्रो मॉलिक्यूल्स। आफ्टर दैट यू लर्न अबाउट द फर्स्ट बायो मॉलिक्यूल, दैट इज़ द कार्बोहाइड्रेट। इन कार्बोहाइड्रेट यू लर्न द थ्री टाइप्स विच आर मोनोसैकेराइड्स, डायसैकेराइड्स एंड पॉलीसैकेराइड्स। आफ्टर दैट इन लास्ट वीडियो लेक्चर यू लर्न अबाउट द लिपिड्स, इंट्रोडक्टरी पार्ट ऑफ द लिपिड्स एंड द फर्स्ट टाइप ऑफ द लिपिड, दैट इज़ द सिंपल लिपिड। इन टूडेज लेक्चर यू विल लर्न अबाउट द सेकेंड टाइप ऑफ द लिपिड, दैट इज द कंपाउंड लिपिड एंड द थर्ड इज स्टेरॉल्स। सो फर्स्ट कंपाउंड लिपिड्स, these are esters of fatty acids containing other groups like phosphate and sugars. If there is the phosphate, then such compound lipid is phospholipid, and the group suppose is sugar, then the compound lipid is glycolipids. So simply these compound lipids are composed of fatty acids. Here these are fatty acids chain plus alcohol. So here alcohol is the glycerol alcohol, the formula is CH2OH, see here CH2OH, then CH2OH, OH, H. Ha, glycerol's formula hai, so it is alcohol and other substances. Ata ithe other substance manje phosphate hai, this is a phosphate, okay. So these substance विच फॉर्म अ लिपिड, आणि हे फॉस्फेट ग्रुप अल्कोहोल अशा कंपाउंड स्ट्रक्चर्सने बनलेले आहेत, अदर सबस्टन्स त्याला ॲड झालेले आहेत, सो इट इज कंपाउंड लिपिड। सपोज हा ग्रुप फॉस्फेट असेल, देन इट इज फॉस्फोलिपिड। सपोज सच ग्रुप इज ॲडिशनल ग्रुप इज शुगर, देन द कंपाउंड लिपिड इज ग्लायकोलिपिड। सपोज प्रोटीन ॲड झालेलं असेल, देन इट इज प्रोटीन मीन्स प्रोटीनचा ग्रुप असेल तर लिपोप्रोटीन, म्हणजे हे ॲडिशन जे ग्रुप अटॅच झालेले असतात त्याच्यानुसार हे लिपिड्स, कंपाउंड लिपिड्स फॉर्म होतात। फॉस्फरस आहे म्हणून फॉस्फोलिपिड। तर दुसरं एक्झाम्पल इथे ग्लायकोलिपिड आहे, बिकॉज हियर इज द ॲडिशन ऑफ ग्लुकोज, ग्लुकोज ॲड झालेला आहे, त्यामुळे हे ग्लायकोलिपिड झालं, कार्बोहायड्रेट लिपिडला ॲड झालेलं आहे। देन दे कंटेन मॉलिक्युल्स ऑफ ग्लिसेरॉल, यामध्ये कोणते कोणते मॉलिक्युल्स आपण बघितले, ग्लिसेरॉल, टू मॉलिक्युल्स ऑफ फॅटी ॲसिड्स, दिस इज वन, दिस इज अनदर, अँड अ फॉस्फेट, इथे फॉस्फेट ग्रुप आहे, अँड अ सिम्पल शुगर, हियर इज द सिम्पल शुगर। देन सम फॉस्फोलिपिड सच ॲज लेसिथीन, एक टाईप्स ऑफ फॉस्फोलिपिड आहे, याला फॉस्फरस ग्रुप अटॅच असतो, ऑल्सो हॅव अ नायट्रोजनस कंपाउंड। हे जे फॉस्फोलिपिड आहे त्याला एक नायट्रोजनस ग्रुप अटॅच झालेला असतो, नायट्रोजनस कंपाउंड अटॅच झालेला असतो। दिस नायट्रोजनस कंपाउंड अटॅच टू द फॉस्फेट ग्रुप, फॉस्फेट ग्रुपला हा नायट्रोजनस कंपाउंड अटॅच झालेला असतो। आता इथे बघू शकतो हे जे पूर्ण लेसिथीन आहे, आता हे लेसिथीनचं स्ट्रक्चर आहे, यामध्ये हा जो ग्रुप आहे तो फॉस्फरसचा ग्रुप आहे, फॉस्फेट अटॅच आहे, आणि या फॉस्फेट ग्रुपला नायट्रोजनस कंपाउंड एक अटॅच झालेला आहे, त्यामुळे याचे प्रॉपर्टीज बदलतात ह्या फॉस्फोलिपिडच्या, म्हणजेच नायट्रोजनस ग्रुप अटॅच झालेला हे एक आहे फॉस्फोलिपिड आहे, एक्झाम्पल इज लेसिथीन। देन फॉस्फोलिपिड्स हॅव बोथ हायड्रोफिलिक पोलार ग्रुप्स अँड हायड्रोफोबिक नॉन पोलार ग्रुप्स। याच्यामध्ये हे आता स्ट्रक्चर आपण ऑलरेडी बघितलेलं आहे, कुठे, तर सेल मेम्ब्रेनमध्ये, ॲनिमल सेल असेल, प्लांट सेल असेल, तर त्यांच्यामध्ये एक सेल मेम्ब्रेन असतो, इट इज ऑल्सो नोन ॲज प्लाझ्मा मेम्ब्रेन। तर ह्या प्लाझ्मा मेम्ब्रेन जे असतं ते हे लिपिड्सने बनलेलं असतं, फॉस्फोलिपिड्सने। सो फॉस्फोलिपिड्स हॅव बोथ हायड्रोफिलिक पोलार ग्रुप, आता इथे हा जो ग्रुप आहे इट इज हायड्रोफिलिक पोलार ग्रुप विच कंटेन्स फॉस्फेट अँड नायट्रोजनस ग्रुप, त्याच्यामध्ये फॉस्फेट आणि नायट्रोजनस ग्रुप असतो, अँड अनदर इज हायड्रोफोबिक नॉन पोलार ग्रुप, दिस इज हायड्रोफोबिक नॉन पोलार ग्रुप्स, इट इज द हायड्रोकार्बन चेन ऑफ फॅटी ॲसिड, फॅटी ॲसिडची एक चेन आहे। आता हे जे एक सेल मेम्ब्रेन आहे तर याच्यामध्ये बघू शकतो हे एक स्ट्रक्चर इथे
कंप्लीट स्ट्रक्चर आहे, ओके, आणि याचं हे केमिकल स्ट्रक्चर आहे. तर यामध्ये हे हायड्रोफिलिक हेड्स आहेत, म्हणून हे वॉटरच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. हे वॉटर आहे सगळं, तर याच्या कॉन्टॅक्टमध्ये हे हेड्स आहेत. इथे हे सुद्धा कसं आहेत, हायड्रोफिलिक हेड्स आहेत. आणि मधल्या ह्या ज्या टेल्स आहेत, दीज आर हायड्रोफोबिक अँड इट इज ऑफ फॅटी ॲसिड. फॅटी ॲसिड्सच्या त्या चेन आहेत. आणि लिपिड हे नेहमी हायड्रोफोबिकच असतं, ते वॉटरमध्ये डिझॉल्व होत नाही. देन सेल मेम्ब्रेनमध्ये हे जे फॉस्फोलिपिड्स आहेत ते आपल्याला दिसून येतात. सो फॉस्फोलिपिड्स कंट्रीब्यूट इन द फॉर्मेशन ऑफ सेल मेम्ब्रेन, मीन्स दी प्लाझ्मा मेम्ब्रेन. दिस इज द सेल मेम्ब्रेन. हे जे आहे ते सेल मेम्ब्रेन आहे. याच्यामध्ये हे एक हेड पार्ट आहे आणि हा टेल पार्ट आहे. असे बरेच फॉस्फोलिपिड्स यामध्ये प्रेझेंट असतात आणि त्याच्यावरती मग ग्लायकोप्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, कोलेस्ट्रॉल, हे स्टिरॉइड आहे म्हणजे डिराइव्ड लिपिड आहे असा पार्ट असतो. इथे आपण हे जे स्ट्रक्चर आहे याच्यामध्ये हे कव्हर करणारी प्रत्येक ही जी सेल असते त्याला कव्हर करणारा आउटर मोस्ट लेअर ह्या सेल मेम्ब्रेनचं असतं. देन ग्लायकोलिपिड्स म्हणजे इथे कार्बोहायड्रेट अटॅच झालेलं आहे लिपिडला, ग्लुकोज लिपिडला अटॅच झालेलं असतं. ग्लायकोलिपिड्स कंटेन ग्लिसेरॉल मीन्स अल्कोहोल, अगेन फॅटी ॲसिडची लॉंग चेन अँड सिम्पल शुगर सच ॲज गॅलॅक्टोज अँड नायट्रोजनस बेसेस. अँड नायट्रोजनस बेसेस अटॅच्ड असतात. दे आर ऑल्सो कॉल्ड ॲज सेरेब्रोसाइड्स. यांना सेरेब्रोसाइड्स म्हणतात. आता ही जी चेन आहे ती फॅटी ॲसिड चेन आहे आणि या फॅटी ॲसिड चेनला एक सिम्पल सिंगल शुगर रेसिड्यू अटॅच झालेला आहे आणि इथेच याला एक नायट्रोजनस बेस अटॅच झालेला आहे. सो इट इज सेरेब्रोसाइड्स मीन्स ग्लायकोलिपिड. देन लार्ज अमाऊंट ऑफ ग्लायकोलिपिड्स हॅव बीन फाउंड इन द ब्रेन व्हाईट मॅटर अँड मायलिन शीथ. सी दिस इज द स्ट्रक्चर ऑफ ब्रेन. हे आपल्या ह्युमन हे ह्युमन ब्रेनचं स्ट्रक्चर आहे. त्याचा जर आपण सेक्शन घेतला उभा तर असं स्ट्रक्चर आपल्याला दिसणार. मग यामध्ये जो बाहेरचा जो भाग आहे इट इज ग्रे मॅटर, त्याला ग्रे मॅटर म्हणतात. आणि मधला जो पार्ट आहे तो व्हाईटमध्ये असतो, इट इज व्हाईट मॅटर. तर हा जो व्हाईट मॅटर आहे त्याच्यामध्ये हे ग्लायकोलिपिड्स आहेत ते प्रेझेंट असतात, लार्ज अमाऊंटमध्ये प्रेझेंट असतात. आणि दुसरं म्हणजेच मायलिन शीत. आता मायलिन शीत कुठे असतं, तर आपले जे नर्वस सिस्टीममधले जे नर्व्स आहेत जे इम्पल्स घेतात पाठवतात, म्हणजे कोणताही सिग्नल बॉडीने रिसीव केलेला आहे तो ब्रेनकडे पाठवणं, ब्रेनकडचे सिग्नल्स पुन्हा पूर्ण बॉडीला पाठवणं, मग हे जे काम हे नर्व्सचं असतं. तर या नर्व्समध्ये असे न्यूरॉन्स असतात, हे न्यूरॉन्स आहेत, ते इम्पल्स पाठवायचं काम करत असतात. तर यांचं जे आउटर कवरिंग आहे इट इज मायलिन शीथ. तर हा जो पार्ट आहे तो इथे मॅग्निफाय केलेला आहे, इट इज मायलिन शीथ. तर ह्या मायलिन शीथमध्ये सुद्धा हे ग्लायकोलिपिड्स भरपूर प्रमाणात प्रेझेंट असतात. देन स्टिरॉल्स. स्टिरॉल्स आर डिराइव्ह लिपिड्स. आता डिराइव्ह मीन्स दे फॉर्म फ्रॉम द लिपिड्स, म्हणजे लिपिड्सपासून तयार झालेली काही स्ट्रक्चर्स आहेत. म्हणजे मेन पार्ट यामध्ये लिपिड आहे, त्याच्यापासून हे तयार झालेलं स्ट्रक्चर स्टिरॉल. सो स्टिरॉल्स आर डिराइव्ह लिपिड्स. दे आर कंपोज्ड ऑफ फ्यूज्ड हायड्रोकार्बन रिंग्स. याच्यामध्ये फ्यूज्ड म्हणजे एकमेकांना जॉईंट असलेल्या हायड्रोकार्बनच्या रिंग्स असतात, इट इज स्टिरॉइड न्यूक्लियस. त्याला स्टिरॉइड न्यूक्लियस म्हटलं जातं. मग या स्ट्रक्चरमध्ये हे स्टिरॉलचं स्ट्रक्चर आहे. स्टिरॉलचं कॉमन एक्झाम्पल आहे, कॉमन स्टिरॉल इज कोलेस्ट्रेरॉल. कोलेस्ट्रेरॉल हे स्टिरॉलचं कॉमन एक्झाम्पल आहे. कोलेस्ट्रॉल हा वर्ड तुमच्या ओळखीचा असेलच. तर यामध्ये हा जो पार्ट आहे ह्या स्ट्रक्चरचा, इथे काय आहे तर फ्यूज्ड हायड्रोकार्बन रिंग्स आहेत. इट इज नोन ॲज स्टिरॉइड न्यूक्लियस. त्याला स्टिरॉइडचं न्यूक्लियस म्हटलं जातं. अँड लॉंग हायड्रोकार्बन साईड चेन. आणि इथे ही जी हे जे स्ट्रक्चर आहे ते कशाचं आहे, हायड्रोकार्बन साईड चेनचं आहे. त्याला अटॅच झालेली एक साईड चेन ती आहे. सो द स्टिरॉल्स आर कंपोज्ड ऑफ फ्यूज्ड हायड्रोकार्बन रिंग्स, इट इज स्टिरॉइड न्यूक्लियस अँड अ लॉन्ग हायड्रोकार्बन साईड चेन. आणि कॉमन एक्झाम्पल आहे कोलेस्ट्रॉल. त्याचं एक्झाम्पल काय आहे तर कोलेस्ट्रॉल. हे जे पूर्ण स्ट्रक्चर आहे ते कोलेस्ट्रॉलचं स्ट्रक्चर आहे. देन इट इज वाईडली डिस्ट्रीब्युटेड इन ऑल सेल्स ऑफ द ॲनिमल बॉडी. ॲनिमल बॉडीमधल्या जग प्रत्येक सगळ्या सेल्समध्ये हे
कोलेस्ट्रॉल डिस्ट्रीब्यूट झालेलं असतं बट पर्टिक्युलरली इन नर्वस टिश्यू. पण मॅक्झिमम अमाऊंटमध्ये हे कुठे असतं तर नर्वस टिश्यूजमध्ये असतं की ज्याच्यामध्ये नर्व्ज असतात त्यामध्ये न्यूरॉन्स असतात. कोलेस्ट्रॉल एक्झिस्ट आयदर फ्री ऑर ॲज कोलेस्ट्रॉल ईस्टर. आता कोलेस्ट्रॉल फ्री फॉर्ममध्ये पण असतं तर हे जे कोलेस्ट्रॉल आहे ते फ्री फॉर्ममध्ये आहे आणि दुसरं ईस्टर फॉर्ममध्ये, म्हणजे याला ईस्टर ग्रुप अटॅच झालेला असतो. हा जो ग्रुप आहे तो ईस्टर ग्रुप आहे तो ह्या कोलेस्ट्रॉलला अटॅच झालेला असतो. सो इट इज कोलेस्ट्रॉल ईस्टर. देन ॲड्रिनो कॉर्टिकॉइड्स, सेक्स हार्मोन्स, प्रोजेस्टेरॉन आणि टेस्टोस्टेरॉन मेल्स आणि फिमेल्समध्ये प्रेझेंट असतात. अँड व्हिटॅमिन डी आर सिंथेसाईज फ्रॉम कोलेस्ट्रॉल. हे कोलेस्ट्रॉलपासून तयार झालेले स्टिरॉल्स आहेत. देन कोलेस्ट्रॉल इज नॉट फाउंड इन प्लांट्स. कोलेस्ट्रॉल प्लांट्समध्ये फाउंड होत नाही. इन प्लांट्स स्टिरॉल्स एक्झिस्ट चीफली ॲज फायटोस्टिरॉल्स. प्लांट्समधलं जे स्टिरॉल आहे दॅट स्टिरॉल इज नोन ॲज फायटोस्टिरॉल. फायटो मीन्स प्लांट्स, प्लांट्समधलं स्टिरॉल फायटोस्टिरॉल्स आणि ॲनिमल्समध्ये कोलेस्ट्रॉल. याम प्लांट्स मीन्स डायस्कोरिया. आता हे जे प्लांट आहे तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर हे जे डायस्कोरिया जे असतात तर हे जे प्लांट आहे तर यांच्यामध्ये हे फायटोस्टिरॉल्स प्रेझेंट असतं विच प्रोड्युसेस अ स्टिरॉल अँड दॅट स्टिरॉल इज नोन ॲज डायोस्जिन, डायोस्जिनिन. त्या स्टिरॉलला काय म्हणायचं, डायोस्जिनिन. सो डायोस्जिनिन यूज्ड इन द मॅन्युफॅक्चर ऑफ अँटी फर्टिलिटी पिल्स दॅट इज द बर्थ कंट्रोल. गर्भनिरोधक ज्या गोळ्या असतात त्या ह्या फायटोस्टिरॉलपासून तयार केलेल्या असतात. सो दिस इज दी केमिकल स्ट्रक्चर ऑफ दी डायोस्जिनिन. सो दिस इज ऑल अबाउट दी लिपिड्स. थँक्यू.